Today we are going to study from the second unit. The unit number is 2.3, and in this unit the lesson number is 2.3 and name of this lesson is The Inchcape Rocks. It is a poem. The writer of this poem is Robert Southey, 1774 to 1843. He was born in the Bristol, England. He was the son of draper, educated at Westminster School and Balliol College, Oxford. आपण यामधून कवीचं इंट्रोडक्शन पाहत आहोत. कवीच्या विषयी आपण त्यांचा परिचय करून घेत आहोत. पहा, आता रॉबर्ट सौथी हे कवीचं नाव आहे. ही वॉज अ पोएट लॉरेन्स ऑफ इंग्लंड फ्रॉम 1813 टू 1843. या कालखंडादरम्यान हे अतिशय वेल नोन सुप्रसिद्ध कवी आहेत. सम ऑफ हिज शॉर्ट पोएम्स लाईक द स्कॉलर, द बॅटल ऑफ बेनहेम आणि बिशॉप हॅटो ही त्यांची काही वेल नोन युनिक असे वर्क्स आहेत की जे सुप्रसिद्ध आहे. त्यानंतर द इंचकॅप रॉक इज वन ऑफ हिज वेल नोन अँड युनिक पोयम किंवा पोएट्री वर्क विच इज व्हेरी पॉप्युलर अमॉंग द रीडर्स and especially among the children. The Inchcape Rock is a ballad. What type of this poem is? कवितेचे अनेक प्रकार आहे. त्याच्यापैकी बॅलड्स या प्रकारातली ही कविता आहे. बॅलड्स म्हणजे आपण आपल्याकडे पवाळा असं त्याला म्हणतो. इट्स द स्टोरी ऑफ 14th century attempt by the abbot of Aberbrothick to install a warning bell on the Inchcape. The Inchcape is the name of stone which is situated among the sea or the ocean, which is responsible to crash the numbers of ship, those which are traveling in the ocean or the sea. समुद्रात हजारो जहाज प्रवास करत असताना हा जो इंचकॅप नावाचा रॉक्स आहे, दगड आहे, याच्यावर आदळून आतापर्यंत अनेक जहाज हे समुद्रात डुबलेले आहे आणि याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि वित्तहानी झालेली आहे आणि ती टाळल्या गेली पाहिजे म्हणून यामध्ये दिलेला जो मॉन्क आहे ज्याचं नाव ॲबॉट्स दिलेलं आहे, त्याने अशा प्रकारच्या ॲक्सिडेंटपासून लोक वाचले पाहिजे म्हणून त्यांनी इंचकॅप नावाच्या रॉक्सवर बियॉट्स म्हणजे अ फ्लोटिंग ऑब्जेक्ट हे तिथे बसवले अँड ही हँग अ बेल ऑन इट. वेन देअर आर द वेव्स ऑन द सी इट इज फ्लोटिंग अँड मुव्हिंग बॅकवर्ड अँड फॉरवर्ड अँड दिस बेल इज रिंगिंग अँड बिकॉज ऑफ दिस व्हॉइस द शिप सेलर बिकम अलर्ट फ्रॉम द डेंजरस. अशा प्रकारे समुद्रामध्ये असलेल्या धोक्यांपासून शिप चालवणारा जो खलाशी असायचा तो सावध व्हायचा आणि अशा होणाऱ्या ॲक्सिडेंटपासून त्याचं नुकसान होण्यापासून तो वाचत असे. अशा प्रकारचं वर्णन याच्यामध्ये दिलेलं आहे आणि त्या दगडाच्या नावावरूनच या कवितेचं नाव दिलेलं आहे. पहा, अ नोटोरियस सँडस्टॉर्म्स रीफ अबाउट द 11 मिल्स मीन्स 18 किलोमीटर्स. 18 किलोमीटर्स आत समुद्रामध्ये अशा प्रकारचं हे भयानक स्पॉट होता. ऑफ द ईस्ट कोस्ट ऑफ एग्नस स्कॉटलँड नियर द डुंडी अँड फायफी ऑक्युपाय द बेल रॉक लाईट हाऊस. आणि त्या दगडापासून कितीतरी दूरपर्यंत कोस्टवर असलेलं ते एक लाईट हाऊस होतं. त्याला दीपगृह असे म्हणतात की ज्याच्या आधाराने खलाशी दिशा ठरवतात किंवा काही धोका असला तर तो त्यांना कळते. परंतु हा खडक जो याच्यामध्ये दिलेला आहे हा समुद्राच्या खूप आत आहे आणि त्यामुळे त्या दगडापासून वाचण्यासाठी इतरांना कुठल्याही प्रकारचा इशारा देता येत नव्हता. Southey was inspired by the legendary story of the priest who removed the bell on the Inchcape.
प्रायट मीन्स ए व्हेरी बॅड नोन पर्सन, अतिशय कुविख्यात असलेला, वाईट वृत्तीचा असलेला एका समुद्र चाच्यांच्या वर्णन याच्यामध्ये केलेलं आहे की जो अशा प्रकारच्या समुद्रामध्ये ट्रॅव्हल्स करणाऱ्या जहाजांच्या ॲक्सिडेंटपासून त्या जहाजाच्या खलाशांना वाचवू इच्छित नव्हता. त्याचा तो व्यवसायच होता की जेव्हा हे जहाज त्या खडकावर जाऊन आदळत असे आणि ते डुबून जायचं तेव्हा तो त्यात असलेल्या मौल्यवान वस्तूंचं किंवा गोष्टींचं मालाची तो लुटमार करत असे आणि हा त्याचा धंदा व्यवसाय होता. परंतु जेव्हापासून ॲबॉट्स किंवा ह्या मॉन्कने तिथे हा फ्लोटिंग ऑब्जेक्ट लावला, तिथे ती बेल लावली ज्यामुळे खलाशांना असलेल्या धोक्याचा इशारा मिळत असे आणि त्या या नुकसानीपासून वाचत असत. परंतु बॅड टेम्पर्ड असलेला हा जो समुद्री चाचा आहे त्याला प्रायड्स असे म्हटलेले आहे, त्याला ही गोष्ट आवडत नव्हती आणि त्याने पुढे काय केलं या संदर्भात ही पोयम दिलेली आहे. पहा, इंचकॅप रॉक प्लेस बाय द अबॉट्स ऑफ द एबर ब्रोथेक. The poem gives us the message that those who do wrong things meet with the due punishment. आपण चांगले कर्म केले तर आपल्याला चांगलं फळ त्याचं मिळते. परंतु या पोएममधून हा मेसेज देण्यात आलेला आहे की वाईट कर्म करणाऱ्यांना सुद्धा शेवटी वाईट गोष्टींनाच तोंड द्यावं लागते आणि त्यामध्येच त्यांचा अंत होतो. एक प्रकारे देव त्यांना पनिशमेंट देतो, तेव्हा त्यांच्या कृत्याची त्यांना सजा मिळते. अशा प्रकारचा मेसेज या कवितेमधून देण्यात आलेला आहे. तर इंचकॅप रॉक्स, इट इज द स्टोरी ऑफ द शिप्स दोज विच आर ट्रॅव्हलिंग थ्रू द ओशन्स अँड फेसिंग व्हेरियस टाइप्स ऑफ डेंजरस, हाऊ दे अवॉइड दिस डेंजर्स. There is the description in this poem. Now we are going to start the poem. Pay attention in your books on the page number 104, and by stanza we are going to describe it as well as going to learn it. Pay attention in the first stanza. No stair in the air, no stair in the sea. The ship was as still as sea could be. Her sails from the haven receive no motion. Her keels was steady in the ocean. Stair means silent. Silent means there is no extraordinary movement can be observed through the ocean. म्हणजेच समुद्र अतिशय शांत आहे. छोट्या छोट्या झुळझुळ वाहणाऱ्या लाटा समुद्रावर येत आहे, परंतु भयानक असं वादळ, हवा किंवा लाटा असं काहीही चिन्ह समुद्रावर दिसत नाही. आणि एका जहाजाच्या प्रवासाला आता सुरुवात झालेली आहे आणि त्या जहाजावर असलेले खलाशी आजूबाजूचा समुद्र कसा दिसतो याचं वर्णन करत आहे. नो स्टेअर इन द एअर, नो स्टेअर इन द सी. कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्राऑर्डिनरी किंवा इतरत्र धोकादायक अशी मुवमेंट दिसत नाही. समुद्र अतिशय शांतपणे पसरलेला आहे. द शिप वॉज ॲज स्टील ॲज सी कुड बी. अतिशय शांतपणे आपल्या वेगामध्ये शिप आपला मार्गक्रमण पुढच्या दिशेला करत आहे. हर सेल्स फ्रॉम द हेवन रिसीव नो मोशन. द सेल्स मीन्स द सेलर डू नॉट ऑब्झर्व एनी बॅड ओमेन, एनी बॅड साइन, एनी डेंजरस साइन all over the sea as well as in the sky. Sky is also very clear and the ocean is also very silent. He killed was steady in the ocean. He opened his window and through this window he is observing the ocean as well as the sky. In the next stanza आपण पहिल्या स्टँझामध्ये पाहिलं की कशा प्रकारे जहाजाने आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि आजूबाजूचं सराउंडिंग वातावरण कसं आहे अतिशय सुंदर शब्दामध्ये कवी येथे वर्णन करतो. तर पुढच्या पॅराग्राफमध्ये आपण पाहूया, पुढच्या कळव्यामध्ये पाहूया. इन द नेक्स्ट स्टँझा, विदाउट आयदर साइन ऑर साउंड ऑफ देअर शॉक. शॉक मीन्स डेंजरस, द साइन ऑफ डेंजर. द वेव्स फ्लोट ओव्हर द इंचकॅप रॉक्स. सो लिटिल दे रोज, सो लिटिल दे फील. They did not move the Inchcape bells. Previously we already studied that what is the atmosphere over the ocean. The atmosphere is very beautiful as well as very calm, very silent, and
no sign can be observed anywhere. In the next stanza, first line, poet says, without either sign or the sound of their shock. Shock means dangerous. कुठल्याही प्रकारच्या धोक्याची काहीही लक्षणं कुठेही दिसत नव्हती. इतका शांत समुद्र होता. The waves flowed over the Inchcape rocks. The small and very delicate waves are flowing over the sea waters, and they are running over the Inchcape rocks. They are not running very fastly. That's why the floating object is not moving very fastly, and that's why the bell is very silent. So little they rose, म्हणजे इतक्या छोट्या प्रमाणामध्ये त्या लाटा उसळत होत्या की so little they fell, त्या दगडावरून वाहताना जाणवत सुद्धा नव्हत्या. They did not move the Inchcape bell. Inchcape दगडावर लावलेली जी फ्लोटिंग ऑब्जेक्टवर हँग केलेली लटकवलेली जी बेल आहे ती एवढ्या जोरात हालत नसल्यामुळे ती सध्या तरी शांत होती. कुठलाही रिंगिंग आवाज साऊंड तिथे होत नव्हता. इन द थर्ड स्टॅन्झा